नमस्कार, गावाकडची वाट या चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहे की झुणका कसा करायचा. झुणका म्हणजे पिठलं. तर पिठलं करायचं म्हणलं की त्याला जे लागणारं साहित्य आहे ती सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. आणि नेहमीच काय होतं माहितीये का, नवीन ज्या महिला आहेत का, ज्यांचं नवीन लग्न झालंय, त्यांची एक चूक होती पिठलं बनवताना. आणि ती चुकीमुळं त्यांचं जे पिठलं आहे, जी झुणका आहे ती त्यांना नीट जमत नाही. तर ती चूक आपण ह्याच्यात दुरुस्त करणार आहे. तर बघायचं तुम्ही जरूर ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यासाठी आपल्याला लागणार आहे ते मिरच्या, तिखट मिरच्या. तर तिखट मिरच्या आधी आपण तोडून घेऊ. आणि कामापुरत्या मिरच्या झाल्यात आपल्या. करणार आहे तर आज चला. पिठलं. त्यासाठी आपण बेसन घेतलेलं आहे, 2 कांदे घेतलेले आहेत, मीडियम आकाराचे कांदा आहेत, हिंग आहे, मीठ, हळद, ओवा, जिरं, लसूण आणि मिरची, तेल. आपलं एवढं साहित्य पाहिजे. पहिल्यांदा काय काय करायचं? आता तुम्ही आज मला मदत करा. बरं. तुम्ही कांदा चिरून घ्या. कांदा चिरून घेऊ. हो. बरं, आज आपल्याकडे कांदा चिरायचा आले बरं का. असू दे, कांदा तर कांदा चिरू. तोपर्यंत मी मिरची आणि लसूण बारीक करून घेते. कांद्याचं लय महत्व आहे बरं का. कांदा चिरताना कधी बी बघा डोळ्यातनं पाणी येतं. त्याच्यात आपण मिरची, लसूण आणि ओवा पण घेतलेला आहे. थोडस जिरं पण घ्यायचं. आता ही आपण बारीक करून घेऊ. आणि मिरची बारीक होण्यासाठी आपण मीठ घालूया त्याच्यात. मीठ घातलं ना, मिरची पटकन बारीक होती. मित्रांनो, कांद्याचं महत्व सांगतो तुम्हाला मी. कांदा जर कधी बी साथीचा आजार येते बघा, साथीचा आजार पसरते, त्या टायमाला जर का कांद्याचं 4 भाग करून जर का तुम्ही जिथं आपला वावर जास्त आहे तिथं जर का तुम्ही ठेवलं तर त्या भागातलं जी विषाणू आहे का, ती विषाणू मरून जाते. ही कांद्याचं असं महत्व आहे. कांदा चिरताना बघा डोळ्यांना पाणी येतं, म्हणजे इतकं तीव्र गंध असतो त्याचा की ती जी व्हायरस आहे का, ती व्हायरस सुद्धा कमी करतो चांगल्या प्रमाणात कांदा. त्याच्यामुळे कांद्याचं असं महत्व आहे. कांदा आपला चिरून झालाय सगळा. तुम्हाला अजून एक महत्व सांगतो कांद्याचं. माझी मिरची पण बारीक करून झालेली आहे. तर आपण आधी फोडणी टाकून घेऊ. तेल ज्यांना काय दातखिळ बसती त्यांना कांद्याचा वास नेहमी द्यावा बघा. सारखी सारखी दातखिळ बसती, कांदा चिरून कांद्याचा वास दिला ना तरी सुद्धा दातखिळ उघडते. असं कांद्याचं महत्व आहे. आणि कांद्याचं अजून एक, तुम्ही कधी पण हॉटेलमध्ये जेवायला जाता तिथं बघा तुम्हाला कांदा आणून देते ती. तर ती कांदा जर का ताजा ताजा चिरलेला असेल तर खायचा, नाही तर खायचा नाही बरं का. कारण की कांदा जर का असा जर तुम्ही ठेवला तर ती परत त्याच्यामध्ये विष तयार होतं आपोआपच. त्याच्यामुळे कांदा नंतर तुम्ही खाऊ नका. ताजा चिरलेला कांदा नेहमी चांगला, ती तुम्हाला फायदा देईल. तुमच्यातलं विषाणू मारल ते कदाचित तुमच्या अवतीभोवतीचं. पण जर का जास्त वेळ कांदा जर चिरून ठेवलेला असला तर ते अजिबात खायचा नाही. पिट्टी नाही चूल. तर आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण जिरं टाकू. पहिल्यांदा आपण कांदा टाकून घेऊ. आता कांदा आपण चांगला लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा. कांदा लाल होस्तोवर भाजायचा चांगला. पहिली जुनी माणसं ना असं इतकं चांगलं पिठलं बनवायचे ना की जेवायला बसलो ना की लग्नाला जर कुठं गेलं तर हळदी दिवशी पिठलंच असायचं बघा. पिठलं आणि भाकरी. जुन्या भाज्या ज्या आहेत का, जुन्या बाया करणाऱ्या, त्यांच्या हाताला एक वेगळी चव असायची. आमच्या आजीच्या हाताला एक, काही नसू द्या, तेल नसू द्या जास्त, काय कुठ नसू द्या, पण तिने बनवलेली जी भाजी आहे का त्याला एक वेगळी चव असायची. तर आपण हे आता मिरची बारीक करून घेतलेले लसूण मिरची टाकू त्याच्यात. बेसन म्हणजे हरभरा डाळीचं पीठ.
तर हरभऱ्याचं सुद्धा बरंच महत्व आहे बरं का. हरभरा ज्यांना मधुमेहाचा त्रास आहे त्यांच्यासाठी हरभराचं पीठ खूप चांगलं आहे. तर त्यांनी काय करायचं, हरभरा आणि जोड गहू मिळाला तर जोड गहू नाही मिळाला तर आपला साधा गहू, ह्या दोन्हींचं पीठ दळून आणायचं सममात्रेत 1-1 किलो आणि ते मिक्स करायचं आणि त्याची चपाती किंवा भाकर बनवायची आणि ती भाकर दररोज खायची त्यांनी. तर आपण थोडा हिंग टाकून घेऊ. हरभरा ही शक्तिवर्धक आहे बरं का, बल्यवर्धक आहे. ज्यांना शक्तीची कमतरता आहे त्यांनी हरभऱ्याचं जरूर सेवन करावं. हरभरा हा वात वाढवणार आहे, पण हा शक्तिदायी पण आहे, म्हणजे शक्ती बल पण देतो. तर तुम्ही डाळीचं लाडू करता ते पण एक चांगले शक्तिवर्धक असतात ते लाडू. फक्त ही जर का तुम्ही जास्त खाल्लं म्हणजे जास्त प्रमाण झालं तर तुम्हाला गॅस होण्याची शक्यता असते तुम्हाला. आता हळद टाकून घेऊ आपल्याला आपल्या पिठल्याला कलर येण्यासाठी. ती लय महत्वाचं आहे बरं का. पिठलं कसं पिवळं दिसलं पाहिजे मस्त पाहिजे. आता फोडणीचा खमंग वास सुटलाय. आणि कोथिंबर मी फुलं आणि त्याचा धन बी आलेली घेतलेली आहे. एकदम चव लागते ह्याची. हा, तुम्हाला अजून एक सांगायचं महत्वाचं बघा, बाजारात कोथमीर विकायला येते, ज्याला फुलं असते ती धन असते ती तर काय वेळेस ती घेत नाहीत बाया, निबार झाली म्हणते ती. पण ज्याला धन आहे फुलं आहे अशीच कोथमीर घ्या. ती धन सुद्धा लय चांगला आहे बरं का. ती धन सुद्धा लय चांगला नाही, ती पाचन शक्ती वाढवतं, तुमचं मूत्राशय संबंधी जे आजार आहेत ती कमी करतं, पित्त कमी करतं. अहो लय महत्व आहे त्याचं. त्याच्यामुळं कोथिंबीर घेताना ना कधी पण ज्याला धन असतील ना अशी कोथिंबीर घ्यायची. आणि देशी कोथिंबीर ओळखायची एक तुम्हाला माहिती सांगतो. देशी कोथिंबीर जर असली तिथं जर विकायला बसलेली असली ना तर त्याची पानं लहान लहान असतात. आणि जे हायब्रिड कोथिंबीर आहे तिची पाणी घालून घेऊ आता. पाणी माझं काय असं बडबड चालू आहे. देशी कोथमिरीची पानं बारकी असते ती आणि हायब्रिड कोथमिरीची पानं मोठीच्या मोठी असते ती. आणि देशी कोथमिरीची पेंडी जर हलवली तुम्ही तर तुम्हाला लांब असा एवढ्या अंतरावर असा वास येणार. ही ओळखून घ्या तुम्ही, ही देशी कोथमीर झाली. देशी कोथमीर आता सहसा मिळत नाही, पण देशी ज्यांच्याकडे आहे त्यांचं लय नशीब. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपलं मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं होतं की पिठलं करताना जी चूक होती का ती चूक आता इथंच आहे बघा. काय होतं, पिठलं करताना बाया पीठ टाकते ते आणि त्याची गाठी होते त्या अशा बेसनाच्या, मग ती चव देत नाही. मग सासा काय म्हणते ते सुनासने, तुला जमत नाही तर काय तुझ्या आईने काय शिकवलंय का तुला, आणि टाचकन किंवा बायांच्या डोळ्यातनं पाणी येतं. तर त्याच्यासाठी काय करायचं, मी आधी शिकून आले बरं का. हा, ह्या मॅडम आमच्या आधी शिकून आलेल्या आहेत त्या. कारण आमची आजी करायची. शिकवणारी बाई जर चांगली सुगरण असली का नाही तर बाईपेक्षा बाईला नाही मुलींना इंटरेस्ट पण पाहिजे त्याच्यात. हा, म्हणजे मुलींना सुद्धा त्याच्यामध्ये आवड पाहिजे. तर काळजी करू नका, आपल्या चॅनल मध्ये सगळं व्यवस्थित तुम्हाला शिकवलं जाईल. आता बघत राहा काय करायचं ही नेमकं, म्हणजे गाठी होऊ नये म्हणून त्याच्या. मुलींना सुद्धा ना आधीच सगळं शिकून घ्यावं बरं का. भाजी कशी करायची, भाकरी कशी करायची. लग्न झाल्यावर लय त्रास होतो बरं का सगळ्यात. खाणाऱ्याला त्रास झाला की ती लगेच करणाऱ्याला बी नावं ठेवणार. त्याच्यामुळं आधीच सगळं शिकून घ्या. आता हे आपल्या पाण्याला उकळी फुटायला लागली की आपण हे बेसन टाकून घ्यायचं. उकळी फुटायला लागली की बेसन टाकायचं. एकदम टाकायचं नाही. कसं टाकायचं सांगा की तेवढं. या बघा, हे असं टाकायचं बेसन, थोडं हलवा तुम्ही. मी हलू काय, बर. आता बायांनी काय करायचं, किचनवर ठेवायचं ती. आपल्या इथं काही किचन नाही, कट्यावर. आणि एका हाताने पळी धरायची आणि एका हाताने पीठ टाकायचं. थोडीफार मदत बी करायला पाहिजे बरं का.
बेसन जर एकदम टाकलं तर त्याच्या गाठी साहजिकच आहे होणार आहे काय, आणि आपण थोडं थोडं टाकलं तर त्याच्या गाठी काय होणार नाही, आणि खाताना पण चांगलं लागणार आहे. आता फक्त भाकरी भाकरी झाली की जेवण. ज्याला काय असं जमत नाही हटायला त्याने हे गरम पाणी घ्यायचं आणि खालीच कालवायचं आणि नंतर वतायचं. कोथिंबीर राहिली आपली टाकली. मस्त पैकी वास आला बरं का आता चांगला, आणि जसा वास वाढेल तसं मला भूक लागते. चुलीवरच्या भाकरी आणि चुलीवरचं बेसन. आता तुम्ही बघू शकताय पिठलं शिजल्यानंतर त्या वरी तेल असं बाजूला निघायला लागलं. आता कोथिंबीर कधी टाकायची? आता कोथिंबीर आता टाकून घ्यायची. झालं आपलं. आता आपण जाळ कमी करू जरा. झालं आपलं पिठलं बनवून मित्रांनो. तर माहिती जर आवडली असेल तर लाईक जरूर करायचं आणि कमेंट जरूर करायचं तुम्हाला आवडलं का नाही पिठलं ते. धन्यवाद.